आम्ही थांबलो आहे हॉटेल गोल्डन धाबा, थोडा नाश्ता करून घेतो. तर जस्ट पेन यायच्या आधी हा धाबा आहे. तर मी घेतली आहे मिसळ आणि स्वातीने घेतली आहे पुरी भाजी. मिसळ आलेली आहे आमची. अजून घेतला आहे मेदूवडा सांबार पण आला आहे. दुपारचा 1 वाजला आहे. आपण आता पोचलो आहे रेवदंडा बीचच्या इथे. आणि पार्किंग एरिया आहे तिथे. जवळजवळ 20 ते 30 कार ते पार्क होऊ शकतात. तर हा लास्ट सीन होता माझ्या Insta360मधून. तर मी विसरलेलो की मी Insta360ला माईक ॲडॅप्टर लावला आहे जो वॉटरप्रूफ नाही आहे, आणि त्यामुळे त्याच्यात पाणी गेलं आणि वॉटर डॅमेजमुळे Insta360 खराब झाला. सो माझे 30,000 रुपये पाण्यात गेले आणि सीट तो आता यूज करू नाही शकत. पण त्यामुळे मला नवीन GoPro घ्यावा लागला आहे. त्याचा व्हिडिओ नेक्स्ट एपिसोडमध्ये. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय.